राणे साहेब वेगवेगळ्या रोलमध्ये असतात. त्याच्यामध्ये ते थापाडे कसे आहेत हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. असं आहे की तुम्ही बघितलं की त्यांनी सांगितलेलं होतं की माझ्याकडे 170 आमदार आहेत. महाविकास आघाडी सरकारवर टीका करणारे नारायण राणे हे नेहमी वेगवेगळ्या रोलमध्ये दिसतात. ते थापाडे कसे याचा प्रत्यय अवघ्या महाराष्ट्राने घेतला आहे. त्यांना चित्रपटातील काय नाव द्यावं हे माझ्यासारख्या सुसंस्कृत माणसाला योग्य वाटत नाही, अशी टीका माजी पालकमंत्री तथा शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर यांनी आज येथे केली. नारायण राणे ज्या उद्दिष्टासाठी भाजपमध्ये गेले होते ते उद्दिष्ट आता भाजपची सत्ता गेल्यामुळे अपूर्ण राहिले आहे. त्यामुळे भविष्यात त्यांची एखादी चौकशी झाल्यास नवल वाटायला नको असाही चिमटा केसरकर यांनी यावेळी काढला. राणेंनी नेहमी रेटून खोटे बोलण्याचे काम केले. आमदार बाजारात मिळतात, माझ्याकडे भरपूर आमदार आहेत असे म्हणणाऱ्या राणेंना राज्याने ओळखले आहे. त्यांना नेमकं काय म्हणावं हे मला काही सुचत नाही. दुर्दैवाने भाजपाची सत्ता गेल्यामुळे त्यांचे उद्दिष्ट साध्य झाले नाही असेही श्री केसरकर म्हणाले. याच्यामध्ये असं ठरलं की सगळे एकतर तिन्ही तालुका जिल्हा प्रमुख होते, सगळे ज्येष्ठ नेते होते. आम्ही असं ठरवलेलं आहे की याच्या पुढच्या सगळ्या निवडणुका या महाविकास आघाडी, ग्रामपंचायत असून दे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सगळ्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढवणार असं आम्ही निर्णय घेतलेला. नंतरची हे पोटनिवडणूक कुठल्या मुद्द्यावर बबनराव स्वतः उभे राहिल्यामुळे ही निवडणूक लागली, नाहीतरी निवडणूक लागलीच. आमचा तिथे नगराध्यक्ष होतात, त्याच्यामुळे हे आता पुन्हा एकदा आम्हाला ते निवडून आणायला लागेल तिथं आमच्या. आणि आम्ही चांगला हा कारभार हा सावंतवाडी शहराला देऊ. आजच्या बैठकीत सेपरेटली चर्चा होती. कसं आहे की त्यांनी ह्याच्या राष्ट्रवादीमधून इलेक्शन लढवलेली होती. त्यामुळे राष्ट्रवादीचे जिल्हा प्रमुख त्यांच्याशी बोललेलो त्या पक्षाचा जो राष्ट्रवादी पक्षाचा जो निर्णय होईल तो त्यांना सुद्धा मानला. त्यांच्याशी बोलूनच हे तुम्हाला की राणे साहेब वेगवेगळ्या रोलमध्ये असतात नेहमी. त्याच्यामध्ये ते थापाडे कसे आहेत हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. असं आहे की तुम्ही बघितलं की त्यांनी सांगितलेलं होतं की माझ्याकडे 170 आमदार आहेत, 20 की 25 आमदार हे बाजारात आहेत. हे सगळी वाक्य राणेंचीच होती. राणेंना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंमत राहिलेली नाही, ही आजची वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे ते असं काहीतरी नाट्य करत असतात की जेणेकरून आपण लक्ष वेधून घ्यावं. आता त्याला नेमकं काय म्हणावं हे माझ्या संस्कृतीमध्ये बसत नाही. सिनेमातली वेगवेगळी नावं त्याला देता येते, पण ती नावं द्यायची माझी इच्छा नाही. एक गोष्ट अशी आहे की त्याने जी कृत्य केलेली आहे याची दखल माहिती आपल्याला. रिसेंटली एक कोर्टाचा निर्णय झालेला आहे की CRZ अनधिकृत बांधकामं केलेली, त्याच्यावर कारवाई का नाही झाली. आपल्याला माहिती आहे की हायकोर्टचा हा निर्णय आपण वाचलेला असेल आणि तो कोणाच्या संदर्भात आहे महाराष्ट्र जनतेला माहिती असेल. कायदा पायामध्ये तुडवायचा आणि नंतर आपण कोणतरी मोठं आहे असं भासवायचं. कायद्यापेक्षा मोठा कोणीच नसतो. आणि आता ही वेळ आलेली आहे की जे आपलं रक्षण करण्यासाठी जे त्या पक्षामध्ये गेलेले होते त्या पक्षाची सत्ता गेलेली आहे. त्याच्यामुळे उद्या त्यांच्यावर ॲक्शन झाली तर कोणी असं म्हणू नये की ही ॲक्शन सुडापोटी झालेली आहे, कारण ही ॲक्शन आतापर्यंत रोखून धरलेली आहे. शेवटी कायद्याच्या पुढे सर्व लोक समान आहेत आणि त्याच्यामुळे ही नाटकं काय आहे तर मी काहीतरी ॲग्रेसिव्हली बोलतोय आणि मी ॲग्रेसिव्हली बोलतोय म्हणून माझ्यावर ॲक्शन झाली, हे आपल्याला जस्टिफाय करता यावं म्हणून ही सगळी नाटकं चालू आहेत. त्यांच्या बाबतीत काय काय आहे ही मला सगळी वस्तुस्थिती माहिती असणार, परंतु मी एक शपथ घेतलेली आहे की माझ्या निदर्शनाला ज्या गोष्टी आणून दिल्या जातात त्या कोणाबद्दलही ममत्व किंवा कोणाबद्दलही आकस न बाळगता मी त्याच्याकडे बघेन आणि ह्या गोष्टी मी जाहीर करणार नाही. आज काही जाहीर होणार नाही, परंतु जे काय घडेल त्याची त्यांना भीती वाटते आणि त्या भीतीपोटी त्यांचा हा सगळा चालू आहे. आणि मग त्याला सिनेमातली काय नावं असावी हे त्यांचं त्यांनी ठरवावं, त्या सिनेमामध्ये रोल करावा, माझे काही म्हणणं नाही. परंतु त्यांचा शेवट हा ज्याच्यासाठी त्यांनी हे पक्ष बदल केले ते त्यांचं उद्दिष्ट साध्य झालेलं नाही एवढंच मी ठामपणे. हे मी आता सांगत नाही तुम्हाला. तुम्ही शोधक पत्रकारिता करा. कुठल्या कोर्टाने कुठला निर्णय दिलेला आहे, त्याची अंमलबजावणी कोणी करायची आहे, हे झालं एक छोटंसं आहे ना. CRZची कारवाई छोटीशी असते, EDची कारवाई आणि मोठी असते, बरोबर. ACBची कारवाई आणि मोठी असते. नाही ते काय मी सांगू का कोणाची कारवाई होणार आणि काय होणार आहे. जिथं जिथं पुरावे असतील तिथं तिथं कारवाई होणार ना. त्यांनी काल स्थगित सरकार
भावनेसारखं नाही, ते काय झालं की हा कारवाया ज्यांनी स्थगित केलेले होते ते आता सत्तेवरून गेलेले आहेत. त्याच्यामुळे ती स्थगिती आता उठलेली आहे त्यांच्या संदर्भात आणि त्याचं दुःख झाल्यामुळे ते आमच्या सरकारला स्थगिती सरकार कंटिन्यू करा. आता आमच्या महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांच्या जिल्हा प्रमुखांची आणि वरिष्ठ नेत्यांची बैठक झाली. जिल्ह्यामधले तिन्ही पक्षामधले जे ॲक्टिव्ह सभासद आहेत, ज्येष्ठ सभासद आहेत, ते सुद्धा उपस्थित होते. त्याच्यामध्ये सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला की सावंतवाडी नगर परिषदेची निवडणूक ही आपण महाविकास आघाडी या नावाखाली लढवण्यात यावी. याच्यामध्ये जिल्हा स्तरावर जी चर्चा होती आणि जी नावं सुचवली ही नावं वरिष्ठांकडे पाठवण्यात यावी आणि तिन्ही पक्षाचे अध्यक्ष म्हणून त्याच्याबद्दलचा जो काय अंतिम निर्णय घेतो तो सर्वांनी मान्य करावा. बरोबर आहे, असा निर्णय झाला आहे. 12 तारीखला आम्ही आमच्या जे कार्यकर्ते होते त्यांच्याकडे आणि ती नावं तिन्ही पाठवली. किती इश्यू आहेत सगळे म्हणून इच्छुक काय पक्ष आहे? प्रत्येक ह्याच्यातून आम्ही एकच 3 वर्षाचे 3 उमेदवार हे केले सांगते आणि ते आता सांगत नाही, कारण काय होतं त्याच्यामध्ये आयत्या वेळेला काय ॲडजस्टमेंट होते काय होते हे, किंवा आणि कोणीतरी सर्वमान्य असं काहीतरी ठिकाणी म्हणून ठरवलं की हे सर्वमान्य म्हणून ध्यानात द्या, तर ते आयत्या वेळेचा तो त्यांचा ऑप्शन असतो उमेदवारांचा. तर आमचं असं आहे की 3 नावं पाठवावी पक्षश्रेष्ठींकडे आणि पक्षश्रेष्ठी जो काय निर्णय घेतील, तिन्ही पक्षाच्या अध्यक्ष शेवटी मुंबईलाच असतात, जे काय निर्णय घेतील त्या अनुषंगाने मी सुद्धा माझी तयारी दाखवली. जो काय उत्सुकता आहे त्यांचं नाव महाविकास आघाडी लोकांमध्ये एक गोष्ट अशी आहे की तिन्ही पक्षाची आली आणि त्याच्यामध्ये काँग्रेसच्या वतीने त्यांचं नाव येणारच. त्याच्यामध्ये पण ही जागा पूर्वी सेनेकडे होती, आता सेनेकडे एक गोष्ट अशी आहे की ही चर्चा ही वरिष्ठ पातळीवर काय सूत्र ठरलं आहे आम्हाला माहिती नाही. वरिष्ठ पातळीवर असं ठरलेलं आहे की महाविकास आघाडी म्हणून या पुढच्या सर्व निवडणुका लढवाव्या आणि त्याच्यामध्ये मग येणाऱ्या जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, नगरपालिका असतील किंवा ग्रामपंचायती असतील, ह्या सगळ्या आम्ही एकत्र लढवू. हे लढवण्यामागचा उद्देश हा कोणाला विरोध करणं हा नसून कोकणाचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने या सर्व ज्येष्ठ मंडळींचं मार्गदर्शन घेऊन आम्हाला काम करायचं आहे आणि ते काम आम्ही जिल्ह्यामध्ये उभं करून दाखवतो. लक्षात घ्या, बांद्याला आमचा सरपंच गेल्या 20 वर्षात कमी नाही. माझ्या स्वतःची निवडणूक 1 महिन्यापूर्वी झाली, त्याच्यामध्ये आम्हाला 330 मतांचं डेफिशिट होतं. त्याचा अर्थ स्पष्ट आहे की भाजपचा एकमेव शिल्लक राहिलेला गड आहे, तो गड राखण्यामध्ये त्यांना यश आलं. उरलेल्या सगळ्याच निवडणुका, आंबेगावची सावंतवाडी मतदारसंघातली निवडणूक होती सरपंचांची, आम्ही जिंकली. कुडाळमध्ये हिंगोलीला इलेक्शन होती निवडणूक, ती आम्ही जिंकली. त्यानंतर आणि कुठली होती दोन 3 पोटनिवडणुकीपैकी एकूण झाल्या, त्याच्यापैकी 3 आम्ही जिंकल्या, त्यांनी 1 जिंकली. परंतु एक गोष्ट अशी आहे की आम्ही जिंकलेली असली तरी पूर्वी त्यांचाच सरपंच होता. मी स्वतः सरपंचांच्या घरी गेलो होतो की तुम्ही राजीनामा देऊ नका, पुढे दिवस शिल्लक आहे, तुम्ही कारभार सांभाळा, आमचं पूर्ण सहकार्य लागेल हे सगळं त्यांना सांगितलेलं होतं. त्यामुळे आमच्या दृष्टीने इलेक्शन लागली की आम्हाला लढवायला लागलं. आमच्या कार्यकर्त्यांनी चांगली लढत दिलेली आहे त्या ठिकाणी, त्याचा मला अभिमान आहे. बांदा गावाच्या विकासामध्ये आमचं पूर्ण सहकार्य हे बांदा ग्रामपंचायतीला राहील. बांद्याची एकमेव इलेक्शन नव्हती, 4 इलेक्शन होते, त्यापैकी 1 सावंतवाडी तालुक्यामध्ये, 1 कुडाळ तालुक्यामध्ये, अशा 3 निवडणुका. तर 3पैकी 2 आम्ही जिंकले, 1 त्यांनी जिंकलेली आहे. परंतु त्यांनी आपली जागा राखलेली आहे. आंबेगावची जागा ही आम्ही त्यांच्याकडून 25 वर्ष त्यांची सत्ता होती, ती आम्ही त्या ठिकाणी आमची सत्ता एस्टॅब्लिश झालेली. आम्ही कुठली निवडणूक हारलेली नाही, त्यांचाच तिथं सरपंच होता, ती जागा त्यांनी राखलेली आहे. आणि ज्या ठिकाणी आंबेगावला त्यांचा 20 वर्षापेक्षा जास्त सरपंच होता, ती जागा आम्ही त्यांच्याकडून घेतलेली आहे. सावंतवाडीमध्ये महत्त्वाचा फरक असा आहे की ज्या ठिकाणी 300 मतांचं लीड होतं, सावंतवाडीमध्ये मी स्वतः उभा राहिल्यानंतर मला 3300 मतांचं लीड आहे. आणि प्लस आमचे जे राष्ट्रवादीचे उमेदवार होते त्यांना 1200च्या पेक्षा आसपास, मला एक्झॅक्ट आकडा आठवत नाही, दोन्ही मिळून 4500 मतांचं लीड आहे. 4500 खूप मोठं लीड आहे, ते काय काठावरचं लीड नाही. त्याच्यामुळे 4500 मतं आहेत, ही लोकांची मतं तशीच कायम राखणं आणि चांगला उमेदवार निवडून आणणं
ही आमची कधीपर्यंत 12 तारीखला आम्ही आमच्या उमेदवाराचा फॉर्म देऊ.